नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळया आईचे खबरो. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फत जावच्या श्री दुर्गा माता दौड कार्यक्रमाक कारवारच्या सनातन संघातर्फे पाठिंबो. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फत जावच्या श्री दुर्गा माता दौड कार्यक्रमाक पाठिंबो दिवसाठी कारवारच्या सनातन स्वराज संघातर्फे कारवारात पहिल्याच खेपेक श्री दुर्गा माता दौड कार्यक्रमाचे 5 दिवसाचे आयोजन केला. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची स्थापना 1984 सालात झाली. या संस्थेचे संस्थापक श्री संभाजी भिडे हेमी असून 1985 सालात या संस्थेचो पहिलो कार्यक्रम घटस्थापना दिसा श्री दुर्गा माता दौड कार्यक्रम जाल्लो. या कार्यक्रमाचा उद्देश राष्ट्रभक्ती, धर्मभक्ती आणि जे धर्मजागृती पासून पैस आसात तेमका जागृत करच्या उद्देशान या कार्यक्रमाचे आयोजन करतात. ब्रेस्तार 3 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर पर्यंत सकाळी 6 वाजता या 5 दिवस कार्यक्रमाचे आयोजन केला. 3 ऑक्टोबरात सुरुवात करून सदाशिवगडच्या श्री दुर्गादेवी देवस्थानात भगव्या ध्वजाक पूजा करून घटस्थापनाच्या शुभ मुहूर्तार सकाळी 6 वाजता बाल, गोपाळ, माता, भगिनी अशी राष्ट्रभक्ती आणि धर्मभक्ती जागोवची ही स्त्री सन्मानाची, भारत मातेची, श्री शिवछत्रपती संभाजी महाराजाला नमनाची, हिंदुत्वाची, दुर्गा मातेची ही दौड सुरुवात करून भजनाच्या आणि राष्ट्रभक्तीच्या तालार श्री महामाया देवस्थानात येऊन भगवा ध्वजा पूजा केली. शुक्रवार 4 ऑक्टोबरात सकाळी 6 वाजता हो दौड कार्यक्रम श्री महामाया देवस्थान ते श्री शारदांबा मंदिर चिंचेवाडा. शनिवार 5 ऑक्टोबराक श्री शारदांबा मंदिर चिंचेवाडा ते श्री रामनाथ देवस्थान माजाळी. आयतवार 6 ऑक्टोबराक श्री रामनाथ देवस्थान माजाळी ते श्री सांतेरी देवस्थान वांगड. सोमार 7 ऑक्टोबराक श्री सांतेरी देवस्थान वांगड ते श्री देवती मंदिर माजाळी हिंगा आगमन जावन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या भगव्या ध्वजाक पूजा करून श्री दुर्गा माता दौड कार्यक्रमाची सांगता जातली. या राष्ट्रभक्ती कार्यक्रमाक सगळे देशप्रेमीन हजर राहून धर्मभक्ती, राष्ट्रभक्ती जागोवन हिंदू धर्माचे अखंड रक्षण करूक सहकार्य करचे असे कारवारच्या सनातन संघा वतीन कळयला. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी. केळी कोणा फाट्यान देऊ शकतो शरीर नदीला पाणी आलं गया.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला झेंडा हिंदू राष्ट्र का झेंडा हिंदू राष्ट्र का झेंडा भारत वर्ष का झेंडा भारत वर्ष का भगवा ऊंचा रखना है भगवा ऊंचा रखना है राष्ट्र रूप में दिखना है राष्ट्र रूप में दिखना है भगवा ऊंचा रखना है भगवा ऊंचा रखना है राष्ट्र रूप में दिखना है राष्ट्र रूप में दिखना है लोग गरजे उठना है लोग गरजे उठना है झंडा हिंदू राष्ट्र का झंडा हिंदू राष्ट्र का कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यात नटलेल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू सीबीएसई एप्लिकेशन नंबर 830173 ऍडमिशन सुरू असा नर्सरी प्री केजी एलकेजी यूकेजी आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598 मोबाईल नंबर 9480789670 दांडेलीत एका पाठोपाठ एक चोरी केलेल्या 2 आंतरराज्य चोराक अटक कारवार जिल्ह्याच्या दांडेली शहराच्या जोड रस्त्यावर एका पाठोपाठ एक असे लगातार चोरी करून पसार झालेल्या 2 आंतरराज्य चोराक धरूक दांडेली पोलिसांक यश मेळ्ळे दांडेलीच्या आयतार बाजाराच्या लिंक रस्त्यावर सप्टेंबर 18 तारखेक ही चोरी झाली या घटनेची पोलिसांक सुप्रिया इंद्रजीत काळे हेमी तक्रार दाखल केली या प्रकरणाची सखोल चौकशी करून पोलिसांन खास वेगवेगळे पंगड रचून दांडेली पोलिसांन चोराक ताब्यात घेतले अटक केल्यापैकी एक आरोपी धारवाडचो असून हसन साब 45 वर्सां आणि दुसरो हळयाळचो आशिफ 27 वर्सां अशी आरोपीली नांव आसात आरोपी कडच्यान सगळे 37 ग्राम भांगराचे वस्तू 30.18 ग्राम चांदी आणि 1,70,000 रुपये नगद जप्त केले असे पोलीस सूत्रांकडच्यान कळला पुढील तपास पोलीस करतेर आसात अंकोला शिरूर दुर्घटनात बेपत्ता व्यक्तीलो शोध कार्य न्हंयेत वाढत्या उदकाच्या पातळीन तात्पुरता स्थगीत अंकोला शिरूर दुर्घटना वेळार 11 लोक बेपत्ता असून तितूंतल्या 9 जणांना मृतदेह मेळिल्ले जाल्यार स्थानिक जगन्नाथ नायक आणि लोकेश नायक हेमगेल्या शोध कार्याक प्रयत्न करतेर आसात आमदार सतीश सैल हेमी पुढाकार घेवन गोंय राज्याच्या पणजींतल्यान ड्रेजर मशीन हाडून 13 दिवस केल्ल्या शोध कार्यात केरळचे लॉरी चालक अर्जुन हेमगेलो मृतदेह आणि तेणी चलोवची लॉरी पत्ता लागिली दुसरे दिसा मानवाली 2 हाड मेळिल्ली ती DNA तपासाक धाडलात आज फाल्यां पर्यंत तेजो रिझल्ट येतलो आता गंगावळी न्हंयेत उदकाची पातळी वाडिल्ल्यान ड्रेजर मशीनान शोध कार्य करचे साध्य ना म्हण सध्या शोध कार्य बंद दवरला अशें कळला जाल्यार पुढल्या शोध कार्याचे कशे ते प्रशासनालो निर्णयाचेर सार्वजनिकाले लक्ष आसा इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद।